Hi friends, once again welcome back in our educational channel, that is Milinda's Ideas. Friends, in previous lecture we had studied the first type of non-linear resistor, that is light dependent resistor. And in today's video lecture we are going to study the next type of non-linear resistor, that is thermistor. So friends, first of all, what is non-linear resistor? A resistor in which the resistance value will not depend upon the voltage and current, or in other words we can state that the current flowing through this resistor is not proportional to the applied potential. The current flowing through that component and the potential drop across the components depends upon some physical parameters such as light, that is the intensity of light, and the temperature. So the resistance value of this resistor changes with the change in the physical parameters such as the light intensity as well as the temperature. So the first type, that is light dependent resistor, that is LDR, and in this lecture we are going to study the second type of non-linear resistor, that is thermistor. So friends, what is thermistor? The thermistor is a type of resistor in which the resistance value changes rapidly with temperature. तो जो resistor जो आहे त्या resistor ची जी property आहे resistance that changes rapidly with change in temperature. Temperature vary झाला की त्याचा resistance काय होतो, vary होतो. त्या resistorला म्हटलं आपण thermistor. आता हा जो flow of current जो आहे हा कसा आहे, in this case it is not linear, it is non-linear. मैं तो टेम्परेचर वाढला की करंट तुमचं काय होणार आहे, व्हेरी होणार आहे. मग याच्यात काय म्हटलं आपण, इन दिस टाइप ऑफ रेजिस्टर द रेजिस्टन्स व्हॅल्यू चेंजेस विथ द टेम्परेचर्स, दॅट्स व्हाय इट इज नोन एज थर्मिस्टर. द वर्ड थर्मिस्टर कशामुळे आले मित्रांनो, इट इज अ थर्मली सेन्सिटिव्ह रेजिस्टर. थर्मली मधला थर्म अँड रेजिस्टर मधला ISTOR, सो THERM थर्म आणि ISTOR थर्मिस्टर हे आपण काय केले, एकत्र घेतले की जो कॉम्पोनंट आला त्याला म्हटलं आपण थर्मिस्टर. सो इट इज थर्मली सेन्सिटिव्ह रेजिस्टर, दॅट इज थर्मिस्टर. आता हे थर्मिस्टर्स जे आहेत, हाऊ द थर्मिस्टर्स आर कन्स्ट्रक्टेड, हाऊ दे आर मेड, कसे बनवतात. सो इन दिस थर्मिस्टर्स अ सिंथर्ड मिक्सचर ऑफ मेटल ऑक्साइड्स, सच एज आपण काय काय वापरतोय, निकेल, त्यानंतर कॉपर, आयर्न, मॅंगनीज, कोबाल्ट एक्सेट्रा. सो द मेटल ऑक्साइड्स ऑफ दिस मेटल्स, या मेटल्स काय केलं आपण, तसं ऑक्साइड्स घेतलं आणि ते सिंथर्ड मिक्सचर ऑफ ऑक्साइड्स यूज टू कन्स्ट्रक्ट द थर्मिस्टर्स. सो थर्मिस्टर्स आर कंपोज्ड बाय अ सिंथर्ड मिक्सचर ऑफ मेटल ऑक्साइड सच एज निकेल, आयर्न, कॉपर, कोबाल्ट, मॅग्नेशियम एक्सेट्रा. आता हे जे थर्मिस्टर्स जे आहेत, थर्मिस्टर्स आर अवेलेबल, म्हणजे थर्मिस्टरची रेजिस्टन्स व्हॅल्यू, द रेजिस्टन्स ऑफ थर्मिस्टर रेंज जी आहे ती रेंज आहे 0.5 ओम टू 75 मेगा ओम. सो थर्मिस्टर्स आर अवेलेबल विथ अ वाइड रेंज ऑफ रेजिस्टन्स व्हॅल्यू, दॅट इज 0.5 ओम टू 75 ओम. आणि हे जे थर्मिस्टर्स जे आहेत, ॲज पर देअर शेप, ॲज पर देअर साईज आपल्याला टाईप स्टडी करायचे. ते टाईप्स आहेत रॉड टाईप, डिस्क टाईप, बल्ब टाईप, बीड टाईप एक्सेट्रा. आपण पुढे त्याचे फिगर्स बघणार आहोत. सो थर्मिस्टर्स आर अवेलेबल इन व्हेरियस साइज अँड व्हेरियस शेप्स, अँड ॲज पर द शेप्स द टाइप्स ऑफ थर्मिस्टर्स आर रॉड टाईप, डिस्क टाईप, वॉशर टाईप, बीड टाईप, LED टाईप और बल्ब टाईप. सो बेसिकली देर आर टू टाइप्स ऑफ थर्मिस्टर्स. कुठले दोन टाईप थर्मिस्टरचे आहेत. सो ॲज पर द प्रिन्सिपल देर आर टू टाइप्स. पहिला टाइप जो आहे मित्रांनो तो आहे आपला NTC. व्हॉट इज NTC? इट इज अ निगेटिव्ह टेम्परेचर कोएफिशियंट. इट इज अ निगेटिव्ह टेम्परेचर कोएफिशियंट इन विच द रेजिस्टन्स डिक्रीजेस विथ इन्क्रीज इन टेम्परेचर. म्हणजे टेम्परेचर वाढला की रेजिस्टन्स काढण्याचं कमी, कारण इट इज अ निगेटिव्ह, उलटे ॲक्शन त्याची आहे. In this case, as the temperature increases, the resistance of that resistor decreases. That's why it is known as a NTC. It is a negative temperature coefficient of resistor.
म्हणजे समोर त्याची फिगर झाली आहे डिस्प्ले, आपण तो कसा असतो तो दिसतोय आपल्याला इथे पाठीमागे. त्याच्या बाजूला आपण त्याचा ग्राफ स्टडी करतोय, म्हणजे एक्झॅक्टली काय कसं तो ॲक्च्युली तो लिनियर आहे का नॉन लिनियर आहे याचा आपल्याला ग्राफ स्टडी करायचा आहे. टेम्परेचर ॲक्सिस आणि रेजिस्टन्स ॲक्सिस समोर डिस्प्ले झाले. ॲज टेम्परेचर इन्क्रीजेस, टेम्परेचर वाढत गेलं, रेजिस्टन्स काय झालं तुमचा कमी होत गेला. मग याच्यात काय झालं, टेम्परेचर इन्क्रीज झालं, टेम्परेचर वाढत गेलं आपलं, तसं रेजिस्टन्स काय झालं कमी होत गेलं. दॅट्स वाय इट इज नोन ॲज अ नॉन लिनियर रेजिस्टर. म्हणजे आपण जो ग्राफ बघितला तो स्ट्रेट लाईन नाही आहे, इट इज अ नॉन लिनियर ग्राफ, इट इज नॉन लिनियर ग्राफ. सो दॅट इज फर्स्ट टाईप नोन ॲज NTC, निगेटिव्ह टेम्परेचर कोएफिशियंट ऑफ रेजिस्टर. पुढे मित्रांनो सेकंड टाईप जो आहे तो ऑब्विसली जर निगेटिव्ह असेल तर Z शुड बी पॉझिटिव्ह. जो सेकंड टाइप is known as a positive temperature coefficient of resistance. Means what? It is a positive temperature coefficient. Means as the temperature increases, temperature वाढला तर resistance काय होणार आहे? It also increases. So resistance value increases with increase in temperature. So these resistors are known as positive temperature coefficient resistors. And these resistors are also known as posistors. POSIS, कारण पॉझिटिव्ह POSIS आणि पुढे TORS, इट इज नोन ॲज अ पॉझिस्टर्स. त्याची पण फिगर समोर डिस्प्ले झाली बघा. त्याचा आपण बघतोय कसा असतो तो. दॅट इज PTC, पॉझिटिव्ह टेम्परेचर कोएफिशियंट. त्याचा आपण ग्राफ स्टडी करतोय. टेम्परेचर, रेजिस्टन्स, टेम्परेचर व्हेरी झाला, रेजिस्टन्स पण व्हेरी झाला. बघा रेजिस्टन्स असा वाढतोय. वन्स अगेन दिस ग्राफ इज नॉट अ लिनियर ग्राफ, इट इज नोन ॲज अ नॉन लिनियर ग्राफ. कारण रेजिस्टन्स व्हॅल्यू जी आहे ही टेम्परेचर प्रमाणे तुमची व्हेरी होते. म्हणजे करंट जो असणार आहे, करंट पण काय असणार आहे, इट इज नॉट प्रोपोर्शनल टू द अप्लाइड पोटेन्शियल. सो दीज आर द टू टाइप्स ऑफ थर्मिस्टर्स, दॅट इज NTC अँड PTC. आता ॲज पर द शेप अँड साईज देर आर व्हेरियस टाइप्स ऑफ रेजिस्टर्स, व्हेरियस टाइप्स ऑफ थर्मिस्टर्स. कुठले मगाशी बघितले आपण, दॅट इज रॉड टाईप, डिस्क टाईप, बल्ब टाईप, वॉशर टाईप एक्सेट्रा. तर ते जे कसे असतात रॉड, डिस्क, वॉशर, त्याची फिगर समोर डिस्प्ले झाली आहे. सो दीज आर द टाईप्स ऑफ रेजिस्टर्स ॲज पर देअर शेप्स. म्हणजे आपले ॲप्लिकेशन जे असेल त्या पर्टिक्युलर ॲप्लिकेशनला आपल्याला पर्टिक्युलर साईजचा रजिस्टर यूज करायचा आहे. NTC और PTC आपण ठरवलंच आहे कुठला वापरायचं आहे, पण ॲज पर द कन्स्ट्रक्शन आपल्याला तिथे कुठला सुटेबल आहे त्या कंडिशन्सला त्याप्रमाणे आपण तो काय करणार आहोत, यूज करणार आहोत. सो ॲज पर द कन्स्ट्रक्शन, ॲज पर द देअर साईज अँड शेप, देअर आर मेनी टाइप्स ऑफ थर्मिस्टर्स. अँड द टाइप्स आर रॉड टाईप, डिस्क टाईप, वॉशर टाईप, बल्ब टाईप एक्सेट्रा. सो दीज आर द थर्मिस्टर्स. आता मित्रांनो थर्मिस्टरचे आपल्याला ॲडव्हान्टेजेस बघायचे. सो ॲडव्हान्टेजेस काय आहेत, द रेजिस्टन्स ऑफ थर्मिस्टर चेंजेस रॅपिडली with change in temperature, with small change in temperature. Sorry, काय म्हटलं, the resistance of thermistor changes rapidly with small change in temperature. म्हणजे जरी स्मॉल चेंज झाला टेम्परेचरमध्ये तरी रेजिस्टन्स व्हॅल्यू काय होणार आहे, सफिशियंटली चेंज होणार आहे. मग आपल्याला तो जो पॅरामीटर मेजर करायचा तो आपल्याला इझिली मेजर करता येतो. मग आपण काय म्हणू शकतो, फ्रॉम दिस पॅरामीटर वी कॅन कन्क्लूड दॅट द थर्मिस्टर आर हायली सेन्सिटिव्ह. त्याची सेन्सिटिव्हिटी काय आहे, हाय आहे. पुढे सेकंड ॲडव्हान्टेज आहे थर्मिस्टरचा, इट इज अ स्मॉलर इन साईज. फिगर तर आपण बघितली, थर्मिस्टर स्मॉल साईजचा असतो, म्हणजे आपल्या नकाच्या साईजचा असतो. सो इट इज अ स्मॉल इन साईज. पुढे इट कॅन बी इझिली कॅरी, इट इज इझी टू कॅरी द थर्मिस्टर फ्रॉम वन प्लेस टू अनदर प्लेस. आपल्याला कुठेही, कारण स्मॉल साईज असल्यामुळे तो आपल्याला इझिली कुठेही कॅरी करता येतो. सो इट कॅन बी इझिली कॅरी फ्रॉम वन प्लेस टू अनदर प्लेस. म्हणजे मेजरमेंटसाठी आपल्याला समजा या टेबलवरती आपण यूज करतोय, आपल्याला नेक्स्ट टेबलला किंवा नेक्स्ट लॅबमध्ये न्यायचा असेल तर तो आपल्याला इझिली कॅरी करता येतो, बिकॉज इट इज स्मॉल इन साईज. अँड द लास्ट ॲडव्हान्टेज काय मित्रांनो, तो लास्ट ॲडव्हान्टेज आहे त्याची कॉस्ट. इट इज अ लो इन कॉस्ट. म्हणजे तो एक्सपेन्सिव्ह नाही आहे, त्यामुळे आपल्याला तो यूज करणं खूप सोपं आहे. सो दिस आर द ॲडव्हान्टेज ऑफ थर्मिस्टर्स. आता ॲडव्हान्टेज बघितली, डिसॲडव्हान्टेज. यस, काय डिसॲडव्हान्टेज आहे, दिस रजिस्टर याची जर आपण कॅरेक्टरिस्टिक्स बघितली तर ती कशी आहे, इट इज अ नॉन लिनियर. मग याचा रेजिस्टन्स व्हॅल्यू जो आहे इट विल नॉट रिमेन सेम, इट विल नॉट रिमेन कॉन्स्टंट. तो रेजिस्टन्स व्हॅल्यू काय होतो, इट गेट व्हेरी विथ चेंज इन टेम्परेचर. दॅट इज वन ऑफ द डिसॲडव्हान्टेज. That is, it is a non-linear. The characteristics is a non-linear. That is disadvantage of thermistor. Now, the applications of thermistors. The way thermistors are used.
So first application, the thermistors are used in medical laboratories, in medical equipments, in medical field. In medical equipment thermistor कशाला वापरतो आपण? Obviously thermistors are used to measure the temperature. So in medical equipments, in thermometers the thermistors is used. The thermometers, friends, there are two types of thermometer. First, that is a mercury based, in which the mercury bulb is there, and that mercury असतो आणि त्या bulb मधला mercury काय होतो, as per the temperature, as per the body temperature, तो काय होतो, तो त्या तुमची जी ग्लासची ट्यूब आहे त्यामुळे तो वरवर चढत जातो आणि मग आपण काय करतो, तो थर्मामीटर जो असेल तो आपण चेक करतो टेम्परेचर किती रेंजला आले तो. सो दॅट इज थर्मामीटर, दॅट इज नोन एज अ मर्क्युरी बेस्ड थर्मामीटर इन विच द मर्क्युरी इज यूज्ड. आणि हा जो मर्क्युरी जो असतो इट इज ॲक्च्युली इंजुरियस फॉर अवर हेल्थ, म्हणून आपण तो मर्क्युरी जास्त यूज करत नाही आपल्या डेली लाईफ मध्ये. तर मग आपण त्याला रिप्लेसमेंट कशाने केलं? सो द मर्क्युरी बेस्ड थर्मामीटर कॅन बी रिप्लेस्ड बाय युजिंग द डिजिटल थर्मामीटर. इन दॅट डिजिटल थर्मामीटर द थर्मिस्टर इज यूज, आणि तो थर्मिस्टर तुमच्या बॉडी हे आपण जेव्हा टेम्परेचर मेजर करतो, टेम्परेचर मेजर केलं तर काय होईल, तुमचं तो थर्मिस्टर तो टेम्परेचर सेन्स करेल आणि त्या टेम्परेचरप्रमाणे रेजिस्टन्स व्हॅल्यू व्हेरी होते आणि मग ती जी रेजिस्टन्स व्हॅल्यू जी आहे ती आपण मेजर करतो बाय युजिंग अ डिजिटल डिस्प्ले. त्यामध्ये एक डिस्प्ले असतो आणि तो डिस्प्ले काय करतो, इट गिव्ज अ रीडिंग्स, इट गिव्ज दॅट टेम्परेचर इन न्यूमरिक डिस्क्रीट फॉर्म. न्यूमरल फॉर्म्समध्ये आपल्याला टेम्परेचर मेजर करता येतो. म्हणजे काय तुमचं बॉडी टेम्परेचर असेल 100 डिग्री असेल किंवा 99 डिग्री असेल किंवा टेम्परेचर असेल तर ते व्हेरी होतं 101, 102 एक्सेट्रा. दॅट व्हॅल्यू कॅन बी इझिली मेजर बाय युजिंग दॅट डिजिटल डिस्प्ले. सो थर्मिस्टर इज यूज्ड इन डिजिटल, इज यूज्ड इन मेडिकल इक्विपमेंट्स सच एज अ थर्मामीटर. पुढे द थर्मिस्टर्स आर ऑल्सो यूज्ड इन हॉट एंड्स ऑफ 3D प्रिंटर्स. 3D प्रिंटर्स काय करतो, इट गिव्स अ 3D प्रिंट ऑफ आवर इमेज. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण इथे मी माऊस घेतला, हा माऊस आहे माझ्या लॅपटॉपचा. या माऊसचं जर मला प्रिंट काढायची आहे तर आपण जर प्रिंट काढली बाय युजिंग ऑर्डिनरी प्रिंटर तर आपल्याला ती 2 डायमेन्शन येते. पण याची जर मला फिगर काढायची, हा जर मला प्रिंट करायचा असेल बाय युजिंग 3D प्रिंटर, हा जो असा जसा दिसतोय याची इमेज त्या प्रिंटरला अप्लाय केली जाते बाय युजिंग द पर्टिक्युलर सॉफ्टवेअर्स. आणि मग तो प्रिंटर काय करतो, हा जसा दिसतोय त्याप्रमाणे याची इमेज तयार केली जाते. सेम हा तसं इमेज तयार केली जाते, म्हणून त्याला म्हटलं आपण 3D प्रिंटर. सो इन दॅट 3D प्रिंटर्स काय केलं आपण, त्या 3D प्रिंटरचे हॉट एंडचे असतात, त्या हॉट एंड्सला कारण टेम्परेचर एकदम जास्त येऊन पण चालणार नाही आणि एकदम कमी येऊन पण चालणार नाही. सो इन दिस केस वी हॅव टू यूज द थर्मिस्टर. सो हॉट एंड जे असतात 3D प्रिंटरचे, त्या हॉट एंड्समध्ये आपण काय वापरतो, वी हॅव टू यूज थर्मिस्टर्स. पुढे द थर्मिस्टर्स आर यूज्ड इन इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेस, इन होम अप्लायन्सेस. आता आपल्या घरामध्ये थर्मिस्टर कुठे आहे, तर घरामध्ये बरेचसे असे अप्लायन्सेस आहेत ज्याच्यामध्ये आपण थर्मिस्टर यूज करतो. फॉर एक्झाम्पल फर्स्ट आपण एक्झाम्पल घेतलं ओव्हन. तुमचा मायक्रोवेव्ह ओव्हन असेल और इट इज OTG. सो इन दॅट ओव्हन आपण काय करतो, टेम्परेचर सेट करतो 180 डिग्री, 200 डिग्री, 250 डिग्री. मग हे जे टेम्परेचर सेट केलं जातं तो ओव्हन जो आहे हा कंटिन्यू ऑन नसतो. वेन द टेम्परेचर ऑफ ओव्हन गेट सेट टू 200, म्हणजे आपण जर 200 सेट केलं आहे, वेन इट गेट सेट टू 200 डिग्री सेंटीग्रेड, तो काय करतो, तो त्याचे जे सेन्सर, त्याचे जे आतमधले जे डिव्हाइस असतात, कॉईल जे असतात, किंवा इन केस ऑफ मायक्रोवेव्ह ओव्हन्स मॅग्नेट्रॉन ट्यूब्स आर देअर, मग त्या ट्यूबचा सप्लाय किंवा त्या तुमच्या ज्या कॉईल ज्या असतात त्या कॉईलचा सप्लाय तो कट करतो. किती वेळ, फॉर सम टाइम इंटरवल. बट वेन द टेम्परेचर ड्रॉप्स बिलो द सेट व्हॅल्यू, म्हणजे 200ला आपण सेट केला, तो खाली आला 180 पर्यंत वगैरे गेला, एक व्हॅल्यू घेतली आपण, ड्रॉप्स बिलो द रेटेड व्हॅल्यू, बिलो द सेट व्हॅल्यू. सो वन्स अगेन काय होतो, तो थर्मिस्टर काय करतो, तो टेम्परेचर सेन्स करतो आणि मग इट गिव्स अ सिग्नल टू दॅट मॅग्नेट्रॉन ट्यूब और दॅट कॉइल्स. सो दॅट कॉइल्स और दॅट मॅग्नेट्रॉन ट्यूब गेट्स ऑन आणि परत टेम्परेचर तुमचं मेंटेन होतं जे आपण सेट केलं आहे. सो इन ओव्हन्स, इन टोस्टर्स, जर आपण टोस्टरला सेट नाही केलं तर काय होईल, तुमचा जो ब्रेड जो आपण टाकलाय टोस्ट करायला तो काय होईल, त्याचं कार्बन होऊन जाईल, काळा, खाता नाही येणार आपल्याला. सो इन दॅट टोस्टर्स वन्स अगेन द टेम्परेचर सेट करायला काय केलं आपण, टेम्परेचर कंट्रोल करायला आपण वापरले थर्मिस्टर. इट इज ऑल्सो यूज्ड इन हेअर ड्रायर्स. आपण आंघोळ केल्यानंतर केस ओले जे असतात ते ओले केस ड्राय करायला हेअर ड्रायर वापरतात. तो जर टेम्परेचर मेंटेन नाही झाला तर तुमचे केस काय होतील, गेले. सो इन दॅट
dryers, hair dryers, once again to maintain the temperature, thermistor may be used. अजून एक डिव्हाइस आहे आपल्या घरातलं, ते कुठलं? रेफ्रिजरेटर, फ्रीजचं पण फंक्शन तसंच आहे, ओव्हन सारखंच. म्हणजे फ्रीजला जे आपण टेम्परेचर मेंटेन केले, जे आपण टेम्परेचर कुलिंगला ॲडजस्ट केलेलं असतं, ते टेम्परेचर तुमचं एकदा मेंटेन झालं की फ्रीज तुमचा कट होतो. तुम्ही जर फ्रीजजवळ उभे राहिलात एक अर्धा तास उभे राहतो, आवाज येतो कट कट असा आवाज येतो. तो आवाज कसला असतो? दॅट इज अ साऊंड ऑफ रिले. मग हा रिले काय करतो? तर तो रिले त्या फ्रीजमध्ये कॉम्प्रेसर असतो, त्या कॉम्प्रेसरला ऑन किंवा ऑफ करतो. सो द ऑपरेशन ऑफ रिले दॅट विल डिपेंड्स अपॉन द टेम्परेचर. म्हणजे टेम्परेचर तुमचं ड्रॉप झालं, बिलो व्हॅल्यू खाली आलं की तो आतमधला तो थर्मिस्टर जो असतो, सेन्सर म्हणू आपण, तो सेन्सर काय करतो? तो सेन्सर रिलेला सिग्नल अप्लाय करतो. दॅट सेन्सर गिव्स अ सिग्नल टू दॅट रिले, सो रिले बिकम्स ऑन अँड रिले स्विच ऑन द कॉम्प्रेसर. when compressor gets switch on, gas flows through the tubes. तुमच्या त्या फ्रीजरमध्ये ट्यूब्स असतात, त्यातून गॅस फ्लो होतो आणि मग काय होतं? तुमचं टेम्परेचर कमी व्हायला लागतं, कुलिंग व्हायला लागतं. कूल झालं की टेम्परेचर मेंटेन झालं की परत तो रिले स्विच ऑफ होतो, कॉम्प्रेसर स्विच ऑफ होतो, फ्रीज तुमचा बंद होतो, ॲटोमॅटिकली बंद होतो. मग याच्यामध्ये काय केलं आपण? टेम्परेचर सेन्स करायला काय वापरलं आपण? वन्स अगेन द थर्मिस्टर इज यूज. सो हे आले आपले होम अप्लायन्सेस. काय काय घेतले आपण? ओव्हन, त्यानंतर टोस्टर, हेअर ड्रायर्स, त्यानंतर रेफ्रिजरेटर. दीज आर द एक्झाम्पल ऑफ थर्मिस्टर्स. त्यानंतर पुढे दीज आर द इन्स्ट्रुमेंट वेअर द थर्मिस्टर मे बी यूज. पुढे आपण बघतोय इन मॉडर्न कॉफी मेकर्स. म्हणजे मॉडर्न कॉफी मशीन जे असतात, कॉफी तयार करतात. म्हणजे आपण कॉईन टाकले की आपल्याला कॉफी मिळते, आपल्याला कॉफी मशीन्स म्हणतो आपण त्याला. त्या कॉफी मेकर्समध्ये वॉटरचं टेम्परेचर आणि मेजरमेंट त्यासाठी काय वापरतात? थर्मिस्टर्स वापरतात. सो थर्मिस्टर्स इज ऑल्सो यूज इन कॉफी मेकर्स फॉर द मेजरमेंट ऑफ वॉटर अँड फॉर द टू कंट्रोल द टेम्परेचर ऑफ दॅट वॉटर. तिथे वापरलं आपण. अजून कुठे आपण थर्मिस्टर्स वापरतो? इट कॅन बी ऑल्सो यूज इन कॉम्प्युटर, लॅपटॉप्स, ऑल्सो इन युअर मोबाईल्स ऑल्सो. कारण टेम्परेचर तुमचं त्याच्यात आपल्याला मेजर करता येतं, किती झाले टेम्परेचर आपलं त्या डिव्हाइसचं. म्हणजे त्या डिव्हाइसमधला जो प्रोसेसर जो असतो तो किती गरम झाला तो आपल्याला आपल्या कॉम्प्युटर्समध्ये, आपल्या मायक्रोफोन, आपल्या मोबाईल्समध्ये चेक करता येतो. सो इन दॅट केस द थर्मिस्टर मे बी यूज. अजून कुठे वापरतो? तर हे सगळे ॲप्लिकेशन जे आले मित्रांनो, हे सगळे आपण बघितले, या सगळ्या ॲप्लिकेशनमध्ये थर्मिस्टर वापरला. पण काय वापरला त्याला, कसा वापरला? सो ऑल दिस ॲप्लिकेशन द थर्मिस्टर इज यूज ॲज अ टेम्परेचर सेन्सर. So thermistor is basically a temperature sensor which senses the change in temperature, and as per the change in temperature the resistance value get changed and it used to make the instrument on or off. So that is thermistor. So friends, या इथे आपलं सेकंड टाईप जो आहे, द सेकंड टाईप ऑफ नॉन लिनियर रेजिस्टर्स आपलं संपतंय. मी ॲक्च्युली या ठिकाणी आपला इलेक्ट्रॉनिक्स कॉम्पोनंट मधला फर्स्ट कॉम्पोनंट आपण काय म्हटलेलं? द मोस्ट इंटिग्रल कॉम्पोनंट यूज्ड इन इलेक्ट्रॉनिक सर्किट, दॅट इज रेजिस्टर. हे आपला रेजिस्टर्स हा पार्ट संपतोय. इन नेक्स्ट व्हिडिओ लेक्चर वी आर गोइंग टू स्टार्ट द न्यू टॉपिक, the new component, that is capacitor. So friends, thanks for watching this video lecture. Thanks for subscribing the YouTube channel. Facebook page ला पण तुम्ही like केलेलं आहे. So friends, once again thank you. See you again. Bye and take care.